उजनी व वीर धरणातून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येते, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारची सूचना गाव पातळीवर दौंडी किंवा मेसेज दिलेले नाहीत। खरं तर हा कृत्रिम महापूर म्हणावा लागेल। याच्या आधी सुद्धा 2019 साली अचानक ढगफुटी झाली होती आणि एका रात्रीत 3.5 लाख क्युसेक्स पाणी सोडून शेतकऱ्यांच्या जमिनी, पिकं, जे काही जनावर असतील, मोटारी, पाईपलाईन वाहून गेल्या होत्या आणि आत्ताही तशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे। वारंवार या प्रशासनाचा ढिसाळ कारभार सुरू आहे आणि भीमा नदीला जाणीवपूर्वक कृत्रिम महापूर आणला जातोय। उजनी धरणात पुण्यातून येणाऱ्या पाण्यात वाढ होत असताना जाणीवपूर्वक उजनी आणि वीर धरण 100% भरेपर्यंत डोळे मिटून बसायचं आणि धरणं 100% भरली का मग येईल तो वर्ण 50,000 असेल, लाखाचा असेल, सगळा क्युसेकचा विसर्ग नदीत सोडून द्यायचा। खाली कोण जगतंय का मरतंय हे बघायचं नाही। अशा प्रकारचा कारभार या उजनी धरण आणि ह्या प्रशासनाचा सुरू आहे। मी या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी करतो, कारण आत्ता जे पाणी सुटलंय हे साधारण मला वाटतं 70 ते 80 हजार क्युसेस नदीतून पाणी येणार आहे। या नदीवर हजारोच्या संख्येनं प्रत्येक गावागावातल्या मोटारी आहेत, विद्युत पंप आहेत, त्यांच्या मोटारी, पाईप, केबल्स या सगळ्या वाहून जाणार आहेत। नदीकाठच्या पिकाचं नुकसान होणार आहे। मळईला ज्या असतील त्या मळ्या तुटून जाणार आहेत। मग अशा प्रकारचं नुकसान होत असताना उजनी धरण 100% भरून घेण्याऐवजी पावसाळा संपेपर्यंत 5-10 TMC धरण रिकामं ठेवावं आणि वरून येणारा विसर्ग थोडा धरणात साठपा करून थोडा खाली सोडता येऊन पूर टाळता येतो। अशा प्रकारची मागणी आणि वारंवार आम्ही करतोय, परंतु कुठल्याही प्रकारची याकडे दखल न देता अधिकारी स्वतःच्या धुंदीत मशगूल आहेत। परंतु शेतकरी आणि शेतकऱ्याची हजारो कोटीची पिकं आणि मोटारी, जनावर असेल याचं उद्ध्वस्त करण्याचं काम ही लोक करतायत। यांना जबाबदार अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि जर यावर्षी महापूर आला तर या अधिकाऱ्यांना आम्ही रुमनं घेऊन झोडपून काढल्याशिवाय सोडणार नाही। कारण तुम्ही तिथं बसून जर तुम्हाला कळत नसेल तर आमचा एखादा मसराक्या तिथं बसवलेला परवडेल। तुम्ही शिकून सवरून अधिकारी होऊन काय कमवलं की शेतकऱ्याचे हजारो कोटीचे नुकसान करायचे। ज्यावेळेस उन्हाळ्यात पाण्याची गरज असते त्यावेळेस तुम्ही पाण्याचं प्रयोजन नाही म्हणून सांगता। मग आता लाखो क्युसेक्स पाणी कशाच्या जीवा आम्हाला सोडताय? ठेवा अडवून वरच, मग ती पण येऊ देऊ नका आमच्या नदीत। अशा प्रकारची आम्ही पुढे भूमिका आम्हाला घ्यावी लागेल। पावसाचं येणारं पाणी ही उजनी धरण भरण्याआधी थोडंसं शिल्लक ठेवलं पाहिजे। वीर धरण पूर्ण भरण्याऐवजी 5-10 TMC पावसाळा संपेपर्यंत शिल्लक ठेवलं पाहिजे। हा शेतात काम करणारा माणूस सांगू शकेल। हे क्लास 1 अधिकारी खुर्चीवर बसून करतात काय नेमका, आम्हाला हा प्रश्न पडलाय का? आम्हाला उद्ध्वस्त करायची सुपाविपारी घेतली का ह्या प्रशासनानं? प्रत्येक वर्षी येणारा महापूर आणि शासन नंतर काय देतंय आम्हाला? 5-10 हजार रुपयाचं त्या शेतात झालेलं नुकसान काढून टाकायला सुद्धा आम्हाला पुरत नाहीत। मग अशा परिस्थितीत ते 5-10 हजार रुपये मिळवायसाठी सुद्धा 10 वेळा आंदोलन, मोर्चे, निवेदनं आम्हाला द्यावी लागतात। म्हणजे शेतकऱ्याच्या दुःखाची कुणालाही गांभीर्य राहिलेलं नाही। परंतु जर बेजबाबदारपणे हे अधिकार वागणार असतील तर त्यांना रुमण्यानं झोडपून काढल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही।